कोरोना महामारीमुळे रोजगार बुडालेल्या अनेक घटकांना राज्य सरकारने मदतीचा हात दिला, परंतु नाट्य कलाकार आणि तंत्रज्ञ अजूनही मदतीपासून वंचित आहेत। शासनाने आता मदत द्यायची राहू दे, किमान नाट्यगृह सुरू करायला तरी परवानगी द्यावी अशी मागणी नाट्य क्षेत्रातून जोर धरू लागली आहे। आता जाईल मग जाईल म्हणत आता 1.5 वर्ष होत आली, पण कोरोनाचं संकट परतण्याची चिन्ह नाहीत। आता कोरोनासोबतच जगायला हवं म्हणत राज्य सरकारनं अनेक उद्योग व्यावसायिकांसाठीचे निर्बंध शिथिल केलेत, पण रंगमंचावर उभं राहिलं तरच ज्यांची चूल पेटते अशा नाट्य कलाकार आणि तंत्रज्ञांच्या अडचणींचा सरकारनं विचारच केलेला नाही। नाट्यगृह बंद असल्यामुळे उत्पन्न थांबलेल्या कलाकारांना आर्थिक किंवा धान्य स्वरूपात मदत देण्याचा विचार राज्य सरकारच्या डोक्यात आला नाही। कलाकारांना कोणतीही मदत न करणाऱ्या सरकारनं मदत देणं राहू दे, आता कलाकारांना मिळवून खाता यावं यासाठी नाट्यगृह तरी सुरू करावीत अशी मागणी होऊ लागली आहे। अन्न वस्त्र निवारानंतर मनोरंजन येतं, पण मनोरंजन हे सगळ्या सृष्टीचं अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं असं साधन आहे, आणि ते सातत्यानं सुरू असणं गरजेचं आहे, पण अजूनही ते सुरू झालेलं नाही। आणि खऱ्या अर्थानं रंगभूमीला म्हणा किंवा कलावंतांना कोण वालीच नाही का, असा प्रश्न आमच्या कलावंतांना उद्भवतो। समाजातील अनेक घटकांना आत्तापर्यंत शासनानं मदत केलेली आहे, नाही म्हणता येणार नाही आहे, आणि खरंच आहे, परंतु आमचा जो व्यावसायिकांचा धंदा आहे तो बंद पडला असल्यामुळे काहीही मदत झालेली नाही। आणि काय म्हणते का, 100% याच व्यवसायावर आपण अवलंबून आहोत, आणि ही गोष्ट शासनाने जरा विचारात घ्यावी। तरी लेडीज लोकांचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे माझ्या अशी विनंती आहे की तुम्ही लग्नांना वगैरे 50% लोक येऊ देत असं जे सांगताय, तसं थिएटर सुरू करायला 50% अक्षमता असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळं तुम्ही तशा पद्धतीत तरी थिएटर सुरू केलीत तरी आमच्यावरती आलेलं संकट दूर होईल। कोल्हापुरातील कलाकारांच्या या व्यथा प्रातिनिधिक आहेत, राज्यभरातील कलाकारांची हीच स्थिती आहे। स्वतः एक कलाकार असलेले मुख्यमंत्री कलाकारांच्या या व्यथा समजून घेतील अशी अपेक्षा आहे। गेले 2 वर्ष झाले राज्य शासन कोरोना महामारीचा सामना करत आहे। या कालावधीत राज्य शासनानं घरेलू मोलकरींना असो, बांधकाम कामगार असो अथवा रिक्षावाला असो, यांना थोडाफार कासांना मदतीचा हात दिलेला आहे। तथापि नाट्यक्षेत्राशी निगडीत असलेला कलाकार तंत्रज्ञान हे मात्र शासनाच्या मदतीपासून वंचित राहिलेलं आहे। या कलाकारांनी आता आंदोलनाचा हाक दिला असून राज्यभरात नाट्यक्षेत्र सुरू करा अशी या कलाकारांकडून मागणी होत आहे। राज्याचे मुख्यमंत्री हे कलाप्रेमी असून या कलाकारांचं हित जोपासण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नाट्यक्षेत्र कलाकारांचे खुलं करावं अशी मागणी आता जोर धरून आलेली आहे। यासाठी कॅमेरामन केदार भोसलेसह मी सुभाष गायकवाड।